भोरवाडी डोंगराच्या पायथ्याशी बसलेलं एक छोटंसं आणि मातीच्या सुगंधानं भरलेलं गाव. पावसाळ्याच्या काळात गावाभोवतीचं सर्व वातावरण एकदम हिरवगार होत असे, पण रात्री त्या हिरवाईतून येणारा किरकिर असा आवाज अंगावर काटा आणायचा. गावाच्या वेशीपलीकडे एक छोटासा ओढा होता. जुन्या काळापासून वाहणारा. पावसात तो भरून वाहायचा आणि उन्हाळ्यात मात्र तिथे फक्त ओलसर माती राहायची. पण गावातल्या म्हाताऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्या ओढ्यात काहीतरी आहे. काही म्हातारे लोक सांगतात की तिथे त्यांनी एका लहान मुलाला खेळताना बघितलं होतं, पण तो मुलगा कोण होता याचा कधीही उलगडाच झाला नाही. दिवसाचे लोक तिकडे जनावरांना पाणी पाजायला जायचे, पण रात्री मात्र ओढ्याचा रस्ता ओस पडायचा. कुत्री तिकडे भुंकत सुद्धा नाहीत. कधी कधी ओढ्याच्या बाजूने जाताना पाण्याचा हसरा आवाज ऐकू यायचा, जसं काही बाजूला एखादं लहान मूल खेळत असावं. गावातले लोक एकदम साधे, आणि त्यातलाच होता सखाराम. मध्यमवयीन शेतकरी, अंगाने एकदम कणखर, पण डोळ्यात कायम काहीतरी विचार. त्याच्या बायकोचं नाव होतं तुळसाबाई. 2 मुलं होती, नाम्या आणि गोप्या. सखाराम दिवसभर शेतात काम करून रात्री बैलांना पाणी पाजायला त्या ओढ्याकडे जायचा. रात्री गेलं की थंडावा मिळतो असं त्याचं नेहमीचं म्हणणं असायचं. गावातील बायका मात्र त्याला थांबवत, अरे सखाराम, त्या ओढ्याजवळ रात्री जाऊ नकोस, त्या ठिकाणी काहीतरी भूत दिसतं म्हणे. पण सखाराम मात्र त्यावर हसायचा. तो त्याच्या बायकोला नेहमी म्हणायचा, अगं तुळशी, भूतभीत काही बी नसतं, या माणूसच माणसाला घाबरवतोय. पण त्यालाही माहीत नव्हतं त्या ओढ्याचा इतिहास नक्की काय आहे. संपूर्ण गावात एक जुनी गोष्ट प्रचलित होती. कित्येक वर्षांपूर्वी गावातल्या वाघमारे पाटलांचा 2 वर्षांचा मुलगा पावसात हरवला होता. लोकांनी सगळीकडे त्याचा शोध घेतला, पण फक्त मुलाचे खेळण्याचे ठसे ओढ्याजवळ सापडले. त्या दिवसानंतर गावातल्या लोकांनी रात्री ओढ्याकडे जाणं सोडलं, कारण त्या दिवसानंतर अनेक लोकांना त्याचे अनुभव येऊ लागले. लोक सांगायचे, अमावास्येच्या रात्री पाणी वाहताना मोठ्याने आई आई असं काहीतरी हळूच हाक मारतं. त्यामुळे आता कुणाचीही रात्री तिकडे जाण्याची हिंमत होत नसे. पण सखारामचा मात्र असल्या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. त्या दिवशी पावसाळा नुकताच सुरू झाला होता. संध्याकाळी ढग काळे झाले. सर्वत्र बेभान वारा सुटला. सगळं आकाश गडद झालं. सखारामनं गायी बांधल्या आणि हातात लालटेन घेतली. तुळसाबाई त्याला म्हणाली, आव, आता काय जायचं इतक्या रातच्याला, सकाळी पाचाल की पाणी. सखाराम हसला, अगं जरा एकदम ओला वारा लागतो बघ, थोडं बरं वाटतं. असं म्हणून तो ओढ्याकडे जायला निघाला. रस्ता चिखलात निसरडा झाला होता. दूरवरून बेडकांचा आवाज येत होता. तो ओढ्याजवळ पोहोचला तर पाण्याचा गुळगुळ असा आवाज ऐकू आला. लालटेनचा प्रकाश पाण्यावर पडला आणि त्या लाटांमध्ये एक हलकं हलकं हसणं ऐकू आलं. सखाराम थबकला, कोण आहे रे तिकडं? त्याने असं विचारलं, पण समोरून काहीही उत्तर आलं नाही. फक्त पाण्याच्या आवाजात कुणीतरी छोटं मुलं असल्यासारखं वाटलं. तो थोडा पुढे गेला आणि लालटेन खाली केली. पाण्यात काहीतरी हलतंय असं त्याला स्पष्टपणे जाणवू लागलं. आणि अंधुक उजेडात त्याला एक छोटा देह दिसला. तो देह एकदम पांढरा, अगदी बर्फासारखा. एका मुलाचं शरीर पाण्यात बसलेलं. तो हातानं चिखलात खेळत होता. सखाराम जरा गोंधळला, अय पोरा, कोण आहेस तू आणि तुझं घर कुठे? ते मूल हळूहळू वळालं आणि त्याच्या चेहऱ्याकडे पाहताच सखारामचं जणू हृदयच गोठलं. त्याचे डोळे लाल झाले. ओठांखाली रक्ताचा थेंब
आणि पांढऱ्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य. लालटेनचा प्रकाश हल्ला आणि ती ज्योत एकदम विझली. आता फक्त सर्वत्र अंधार झाला आणि पाण्याच्या तुषारातून पुन्हा एक हसण्याचा आवाज झाला. पुढच्या दिवशी सकाळी तुळसाबाई उठली, पण सखाराम घरी नव्हता. शेतात जाऊन पाहिलं, ओढ्याकडेही पाहिलं, पण तिला काही बी घावलं नाही. फक्त ओढ्याच्या काठी सखारामची चप्पल सापडली आणि बाजूलाच त्याची लालटेन चिखलात अर्धवट गाडलेली. गावात हलकल्लोळ झाला. सगळेजण म्हणाले, त्या ओढ्याजवळ पुन्हा ते मूल आलंय बहुतेक. त्या दिवसानंतर गावात रात्री कुणीही त्या दिशेला पाहिलं नाही. तुळसाबाई पाहून पाहून थकली आणि तिच्या घरी आली. काही शेजारी म्हणाले, अगं तुझा धनी गावाबिवाला गेला असेल, येईल उद्याच्याला, नको एवढी काळजी करूस. पावसाचे थेंब अजूनही छपरावर पडतच होते. भोरवाडी गावावर एखादं जड ढगांचं आवरण पसरलं होतं. गावातल्या बायकांच्या चेहऱ्यावर मात्र एक भयाचा ठसा होता, कारण सखाराम दुसऱ्या दिवशीही परतला नव्हता. तुळसाबाईचा आवाज बसला. सकाळपासून ती मोठमोठ्याने रडत होती. अवधनी परत या ना, एकदाच तरी दिसा. पण काहीही उत्तर नाही. फक्त दाराबाहेरचा वारा शिट्ट्या वाजवतच गेला. गावचे पाटील वाघमारे आले, तेच ज्यांचा मुलगा अनेक वर्षांपूर्वी त्या ओढ्यात बुडून मरण पावला होता. त्यांनी शांतपणे त्या ओढ्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. जो सखारामला आणेल, मी त्याला मोठी बक्षीस देईन, असं त्यांनी म्हटलं. 10 गावकरी हातात काठ्या, लालटेन घेऊन ओढ्याकडे गेले. रात्र एकदम थंडगार होती आणि पाण्याचा आवाजही जरा वेगळाच वाटत होता, जसं कुणीतरी कुजबुजतंय. ओढ्याच्या काठी सखारामची लालटेन अजूनही पडलेलीच होती. एक जण म्हणाला, अहो ही बघा, त्याची चप्पल इथंच होती काल. तेवढ्यात एकानं ती उचलली, पण हातात घेताच थंडीचा एक झटका बसला. अचानक पाण्यातून हलकं हलकं एक हसणं त्यांच्या कानी पडलं. सगळे जागीच थबकले. कोण आहे तिकडं? पाटील मोठ्याने ओरडले. पाण्याच्या लाटांमधून एक छोटंसं डोकं वर आलं. ती एक मुलासारखी आकृती होती, एकदम पांढरी, निस्तेज, पण डोळ्यात लाल प्रकाश. आणि मग ती आकृती पाण्यातून हळूहळू बाहेर आली. सगळ्यांनी लालटेन वर केली आणि जे काही दिसलं त्याने मात्र गावकऱ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. ते मूल ओलं होतं, पण त्याच्या शरीरावर काळी माती चिटकलेली होती. जणू अनेक दिवसांपासून ते पाण्यातच गाडलेलं असावं. त्याच्या हातात काहीतरी होतं, एक लाल कपडा. पाटील त्याला पाहून थबकले. हा तर माझ्या गोविंदाचा कपडा आहे, ते हळूवार कुजबुजले. ते मूल हळूच पुढे आलं. त्यानं पाटलांकडे पाहिलं आणि हळूवार म्हणाला, बाबा. त्याच्या अंगातून रक्तच गोठलं. आवाज गेला आणि तो घाबरून मागे सरकला. आणि मग अचानक पाण्यातून पुन्हा एक आवाज आला, सखाराम माझा हात धर. सगळे वळून पाहतात आणि पाण्याच्या गडद थरातून सखारामचं अर्ध शरीर वर येतं. डोळे पांढरे, तोंडातून पाणी ओघळते आणि त्याच्या हाताला ते मूल धरून आहे. गावकरी तिथून जीवाच्या आकांताने पळत सुटले. फक्त पाटील आणि 2 माणसं उरली. त्यांनी धैर्यानं दोघांना ओढ्याबाहेर काढायचा प्रयत्न केला, पण पाण्याचा प्रवाह विचित्र झाला, जणू कुणीतरी आतमध्ये सोडत होतं. एका क्षणात ते मूल आणि सखाराम पुन्हा पाण्यात नाहीसे झाले. पाणी आता स्थिर झालं. आवाजही गायब झाला. फक्त लालटेनचा उजेड आणि थंड श्वास बाकी राहिला. त्या रात्री ओढ्याचं पाणी पहिल्यांदाच काळसर झालं. गावातून कुणीही त्या दिशेने जाऊन पाहिलं नाही. सकाळी गावातल्या विहिरीतून 2 वस्तू सापडल्या. एक म्हणजे सखारामचा अंगरखा आणि दुसरी लाल कपड्याची चुरगाळलेली पट्टी.
गावात सर्वत्र अफवा पसरली की सखारामला त्या हरवलेल्या मुलाच्या आत्म्यानं ओढ्यात खेचून नेलं. आता सखारामच्या बायकोलाही पटलं होतं की यापुढे सखाराम कधीही परतणार नाही. आता बरेच दिवस उलटले. काही महिन्यांनी उन्हाळा लागला आणि ओढा पूर्णपणे कोरडा पडला. गावकरी मळ्यात पाणी घेण्यासाठी गेले असता तेव्हा त्यांनी पाहिलं, ओढ्याच्या चिखलात 2 आकृत्या होत्या. एक मोठी जी सखारामची आणि तिच्या बाजूलाच एक लहान मुलाचं सांगड्यासारखं शरीर. दोघांच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य गोठलेलं होतं. गावातल्या लोकांनी ओढ्यावर दगड रचून तिथे एक छोटंसं मंदिर बांधलं. आजही भोरवाडीत म्हणतात, रात्री जर पाऊस पडत असेल आणि त्या ओढ्याजवळून जर कोणी गेलं तर त्याला एखाद्या लहान मुलाचा हसण्याचा आवाज ऐकू येतो आणि कुणी तर म्हणतं त्याला तिथे लहान मूल खेळताना दिसतं. गावात आलेला एक पाहुणा मागे आम्हाला सांगत होता की त्याला त्या ओढ्याजवळ एक लहान मूल खेळताना दिसलं होतं, पण त्याच्यासोबतच एक वृद्ध माणूसही होता. अर्थातच आम्ही ओळखलं, तो नक्कीच सखाराम असावा. म्हणजेच त्या लहान मुलासोबत आता सखारामही त्या ओढ्याच्या रहस्यात अडकून पडला होता. ते रहस्य अजूनही तसंच आहे. त्याला उलगडण्याचा ना कोणी प्रयत्न केला ना तिथे जाण्याचं धाडस. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओत एका नवीन कथेसह. धन्यवाद.